फणसपोळी आणि ती आंबा पोळी. तर अशीच आमकाकडे दोन खयच्या गावसून इल्ली काय माहिती, आमका उल्लू म्हणून आमच्याकडून फणसपोळी नेली आणि व्हिडिओ त्यांच्यासाठी स्पेशल ते हसून घेऊन गेले. आम्ही तुमचे व्हिडिओ बघतो छान बघताच, आम्ही त्यांचे आभार बिभार मानलं. व्हिडिओ बघल्याबद्दल म्हटलं धन्यवाद. पण ती अशी माका उल्लू बनून गेलेली होत. तुका उल्लू बनवतो म्हणजे कमालच झाला. आमचा विश्वास होतो त्यांच्यावर. आता एखाद्या माणसावर विश्वास ठेवणार, ती चांगल्यानी गुगल पे करते, ठीक आहे करा. गुगल पे करते म्हणून अद्याप काय केल्यानी नाया. ती फणसपोळी खाऊन ती झाली वासात त्यांचं काम करू. तर त्यांच्या मनापासून आभार आधी मी मानतोय. अयच येऊन गेली होत, पुन्हा माका भेटली तर डबल फणसपोळी. डबल फणसपोळी. तर नमस्कार मित्रांनो, इतके दिवस थांबलेलो पुणग्याचो बिझनेस सध्या त्याची काय परिस्थिती आहे ह्यासाठी हा व्हिडिओ. तर इतके दिवस मी मुंबईत असल्यामुळे त्याचं काहीच अपडेट तुम्हाला देऊ शकलो नाही आहे. आणि बऱ्याच आपल्या प्रेक्षकांचे मेसेजेस पण मला येत होते की कोणत्या कोणत्या गोष्टी अवेलेबल आहेत. त्यातल्या काही प्रेक्षकांना मला रिप्लाय पण देता आले नाही आहे, कारण जेवढ्या वस्तू होत्या त्यातल्या बऱ्याच वस्तू संपलेल्या होत्या. तर ते तुर्तास थांबवलेलं होतं. पण आता पुन्हा सर्व चालू करण्यात आलं आहे. म्हणून पूनमने मला खास बोलवलं आहे आणि पूनम बोली की एक व्हिडिओ करून सगळ्यांना सांग की पुन्हा सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत. आणि त्या व्यतिरिक्त पण काही गोष्टी अवेलेबल आहेत ज्या पदार्थाची प्रेक्षकांना खूप आतुरतेने वाट होती. आणि ते एप्रिलपासून मला मेसेजेस येत होते, पण आता आला जून आणि ते आत्ता अवेलेबल झालेल्या आहेत सगळी कामं आटोपल्यावर. त्या कोणत्या कोणत्या वस्तू आहेत त्या आपण आता जाणून घेऊया या व्हिडिओत. तर हा व्हिडिओ तेवढ्यापुरताच आहे, त्यामुळे कोणाला जर त्या वस्तू हव्या असतील तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. चला पुणग्याकडे जाऊया आधी. अरे वा, अरे वा, चालू केलंच पुन्हा. तर मग काय काय आता परत काय काय राहिलं तुझ्याकडे सामान? मग वाटलं मे महिन्यापर्यंत संपलेला तुझा म्हणून बंद होता की काय? नाही नाही, परत चालू तर त्याच जोमात. त्याच जमा. कोकमा झाली चालू? मग सांगणार कधी? लोक विचारून कंटाळले. कोकमाचं दाखव ह्याच्यात कशी दिसतात ती. थांब जरा, लाईट आपल्याकडे एवढीच अवेलेबल हा. आपल्याकडे ही आमची यंदाची आहेत. तर ही पुढच्या वर्षी सात काळी ढूस होणार. हा म्हणजे यंदाची आहेत म्हणून ती जरा अशी आहेत. तर कोकमांसाठी कशा स्पेशल व्हिडिओ बनवचा. आम्ही कोकमा बनवतो शाप सुकी, ती नागू लावून खडकडी, कारण ती किती पण वर्ष राहू शकतो. हा तो आधी काही जणांचा रिप्लाय हे होतो. नाही नाही, मी एक मिनिट थांब. त्याच्यासाठी मी दुसरी एकाकडून आगळातली कोकमा आणलं, म्हणजे पाण्यासारखी, म्हणजे चपचपीत. ती कोकमा दाखवतोय आणि ही आमची कोकमा दाखव. अशी दोन वाटीत करून दाखव. दोन वाटीत करून त्याच कर. ही विक्रेची कोकमा अशीच बनवतात. विकूसाठी असतात ती. बाजारात तुमका ही अशीच दिसतली. हे बाय याचा आगू लगेच लागतला. पण आता ह्यो हात पुसते मी, पुसून आले. पण तुझ्या आधीची नाही ही तर नवीनच वाटतं. ही आताची त्याचं पण लागणारच हा. जी लोकांना आधी पाठवलं त्याच्यात नाही. आमच्या इकडचं आगुळ जुनी असं देत नाही तर नवीन असं देत. आगुळ अजिबात आता लागणार नाही. बघ, आमच्या आगुळच लागणार नाही. कारण कसं सांग, कसं आम्ही तीन आगुळ लावतो आणि खडखडीत. आमच्याकडे नारिंगऱ्यात कोणाकडे जातो. फक्त जी विकतात कोकमा ती पाण्यासारखी, म्हणजे चपचपीत नाही. दोघा तिघांचं तसंच रिप्लाय होतो की कोकम अशी काय आगळत नाही त्यांना लावलेला असं काय तसं. मग ती तशी हवी असती ना आगळा, म्हणजे ते दोन सुकवतात हिमरा आणि ती अशी आगळा याच्यासारखी लावून देतात. ती कोणाकडे तशी आम्ही झटपट देऊ शकता. पण ती ही कायमस्वरूपी टिकते यांका. किती उठवल्याने वर्ष तरी ही कोकमा आमच्याकडे ही. समजलं हे का काही एक भाऊ होणार नाही. कारण कशासाठी माहिती आहे, ही कोकमा काय विक्रेची काही एक नाही उपयोग. ही आपली पाव किलो शास्त्रात कोणी घेतल्यानंतर ते पटकन आणि ही होत नाही, आंबट होणार नाही. त्याका जांभळाचं आगुळ लावतात. आणि मेन म्हणजे आंब्याचा वली असतात ना, आंब्याची फळा, ती काय करतात मिठात घालतात आणि त्याचा पाणी कोकमांका लावतात. त्याच्यामुळे ती आंबट लागतात. यावा माहिती नाही. मी म्हणत नाही आमच्याकडचीच घ्यावा, आमच्याकडची नाही घेतलंच तरी झालं, पण या वैशिष्ट्य सांगतं. आमच्याकडे होय तुमका कोकमा अशीच मिळतली. कोणाकडे पण ही अशी मिळतली, ही खडखडीत अशी सुकी. पण तुमच्या आता आगुळ लागणार नाही, अशीच मिळणार. पण त्याच्यात ती तीन पाण्यातला काढलेली, आगळातनं काढलेली असतात. होय, का सांगलंय मी. म्हणजे तीन आगुळ लावलेली असतात. तीन आगुळ सुकवल्यामुळे सुकवतात खडखडीत आणि चांगली चपून ठेवतो.
आणि ही घेतल्याबद्दल काय आणि ही वली कशा असतं त्याच्यात वजन पण जास्त होतात वजन त्याच्यात. येता किलोत बिलोत बरोबर. याचा वजन या केल्या आता म्हणजे वजनाक बरी पडतात विकणाऱ्यांका. आता बाजारात जाऊन अशी वलीच काही करतात त्याच्यामुळे ती त्यांका काय जणांका ती पण काय जणांना नाही त्यांका माहिती आहेत ना ती हीच आमच्याकडचीच नेतात कोकणात. नशीब तो फरक त्याच्यामुळे सांगितलंस. तुमचं गैरसमज झालो आता जरा दूर करूसाठी माका ह्यो जरा व्हिडिओ बनवूचो लागलो. ओके आता ती फणसाचे घरे बिरे आहेत का बघ जरा. आहेत ते मला सगळ्यांनी माझं डोकं खाल्लं. इथेच येऊ मी बाहेर. हा इथेच दाखव जरा. चुम करत हा चुमचुम खरं ते पण दाखव. लोकांनी माझं डोकं खाल्लं तिकडे. घरे यंदा नाही आहेत की काय. सगळंच घेऊन येते भांडच घेऊन आले. अरे चुमचुम करतच आलीस. हा चुमचुम करत आली. हा म्हणजे हे घरे बिरे तळून झाले. व्हिडिओ नाही केला असतो घरांचो. अरे काय माहितीये सगळी जण कामात बिजी. जो तो कामात तू तिकडे बिजी मी इकडे बिजी. मी इकडे बिजी म्हणजे ह्याच्यात बिजी होतोय. तर आपल्याकडे घरे पण उपलब्ध आहेत. हे बघा होत ना जास्त प्रमाणात हाय, होत हाय, सांगशील हाय. आणि लोकांची ऑर्डर नाही, येतात नाही, ते हाय, सोपतील. हाय, हा मग माका कारण की रिप्लाय माका देऊचं लागतं तर त्यांच्या. फणस पोळी आहे आंबा पोळी आहे. दोन्ही पण आहेत. हा अरे वा हे बघा बघ सीझन ना तू. संपलो आणि तुझ्याकडे फणसपोळी आंबापोळी येलेली हा. आहे. लोक कमेंट करण्याच्या आधी सगळी pack करू कारण व्हिडिओ करू कोणाक वेळच नव्हतो. सगळी जो तो आपल्या कामात प्रचंड बिजी आणि ह्यो मुंबईत होतो म्हणजे सगळी बिजीच होती. तुम्ही बघतालाच मी कसा घाई गडबडीत काम करतोय. आमचं पाठी पण काम चालू होतं जरा. तर फणस पोळी पण आणून दाखवू जरा. मग ही आंबापोळी आहे. ही आंबापोळी. हा मग फणसपोळी दाखव ना. ही फणस पोळी आणि ती आंबा पोळी. तर अशीच आमकाकडे दोन खयच्या गावसून इल्ली काय माहिती आमका उल्लू बनून आमच्याकडून फणस पोळी नेल्यानी ह्यो व्हिडिओ त्यांच्यासाठी स्पेशल. तर सांगल्यानी गुगल पे नंबर त्यांका होय काय होईना कॅश त्यांच्याकडे काय इतकी हे फक्त नव्हती. फणसपोळीच नेलेलं नी. फणस पोळी इल्ली ती मसाल्याक पण त्यांच्या होय तो किमतीत मी मसालो बाबा दिलंय ना माका परवडलो नाही. हा तो नाही परवडलो तरी फणस पोळी घेऊन गेली आणि माका उल्लू बनून गेली उल्लू बनून गेली म्हणजे मी व्हिडिओ बनवत होतो माका स्पेशल समजलं. ती हसून घेऊन गेले. आम्ही तुमचे व्हिडिओ बघतो छान बघताच आम्ही त्यांचे आभार मानलं. व्हिडिओ बघल्याबद्दल म्हटलं धन्यवाद. पण ती अशी माका उल्लू बनून गेलेली होत. तू का उल्लू बनवतो म्हणजे कमालच झाला. आमचा विश्वास होतो त्यांच्यावर. आता एखाद्या माणसावर विश्वास ठेवणार ती सांगल्यानी गुगल पे करते ठीक आहे करा. गुगल पे करते म्हणून अद्याप काय केल्यानी नाया. ती फणसपोळी खाऊन ती झाली वासात त्यांचं काम करून. तर त्यांच्या मनापासून आभार आधी मी मानतोय. अयच येऊन गेली होत पुन्हा माका भेटली तर डबल फणसपोळी. डबल फणसपोळी. ओके तर मित्रांनो बऱ्याच जणांच्या कमेंट्स होत्या. मी त्यांना रिप्लाय देऊ शकलो नाही कारण मलाच माहीत नव्हतं इथे काय काय अवेलेबल आहे काय काय नाही आहे ते. कारण की मध्यंतरी मसाला वगैरे पण नव्हता. पूनमताई पण बिझी होती आणि त्यामुळे बऱ्याच जणांना रिप्लाय द्यायचे राहून गेले आहेत. आणि आता इथे आल्यावर कळतं की पुन्हा सगळं चालू झालेलं आहे. फक्त पावसात आता ही कुरिअर कशी करणार ते का मला माहीत नाही. हा कुरिअर कसा करणार. कुरिअरच करणार पोस्टाने नाही ना. नाही हां तर कुरिअरनेच येईल. आणि आता आम्ही तेज कुरिअर या कंपनी थ्रू कुरिअर करतो आहे. तर त्याचा एक्सपिरियन्स आम्हाला चांगला होता. लोकांचे पार्सल्स व्यवस्थित गेले आहेत. काही जणांचे फक्त वेळेच्या खूप लेट गेले आहेत. पण त्या 2-3च केसेस आहेत तशा एवढ्या पार्सलमधल्या. तर ते ठीक आहे. हां तर त्याबद्दल त्या सबस्क्रायबरचे आम्ही माफी मागितलेलीच आहे ऑलरेडी. कारण की सगळ्या पार्सल जेवढे आम्ही पार्सल झालो त्यातले 2 ते 3 पार्सल्सच खूप लेट झाले. म्हणजे जवळपास त्यांना 2 आठवडा झाला आम्ही इथून पाठवल्यानंतर. पण पार्सल्स व्यवस्थित गेले. त्यामुळे पोस्टकडून जो एक्सपिरियन्स मिळाला त्याच्यापेक्षा हा एक्सपिरियन्स चांगला होता. म्हणून आता त्याच कुरिअरने आम्ही पाठवणार आहोत. फक्त आता पाऊस चालू झालेला आहे त्यामुळे काय गडबड होते की नाही ते बघूया. पहिल्या स्लॉटमध्ये कळेल काय गडबड झाली तर आम्ही मग तिथेच थांबू. पण आता हे सगळे आयटम अवेलेबल आहेत जे लोकांनी खूप आधीपासून एप्रिल महिन्यापासून हा आम्ही चालू केलेला आहे. त्यात एप्रिल महिन्यापासून सगळ्यांनी विचारलं आहे फणसपोळी आंबापोळी आणि फणसाचे तळलेले गरे. तर ते आत्ता चालू झालेले आहेत. तर कोणाला हवे असतील तर खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. हा नंबर हा कॉलिंगसाठी नसून हा फक्त व्हॉट्सॲपसाठी आहे. तर व्हॉट्सॲपवर तुम्ही मेसेज करा. व्हॉट्सॲपवर तुम्हाला रिप्लाय मिळेल. त्वरित मिळाला नाही रिप्लाय तरी पण थोडा वेट करा. रिप्लाय नक्कीच मिळेल. हां तुम्ही आमका छान छान प्रतिसाद दिल्याबद्दल मी आधी सगळ्यांचे आभार मानतोय. अशीच आमका जरा प्रतिसाद देत राहा आणि आमच्याकडनं वस्तू घेत राहा. आमच्याकडून वस्तू घेत राहा. तुमचा प्रतिसाद छानच मिळालेलो असोच मिळाले दे त्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप आभार. धन्यवाद. चला जय हिंद जय महाराष्ट्र. जय हिंद जय महाराष्ट्र. काय कळी ग या भाषा ना. तर भाषण मी हय नाही करी तर करूच तर